morning, all of you. So, काय पाहिलं होतं आपण लास्ट लेक्चर मध्ये आठवते का? सगळ्यांनी ISC ची नोटीस पाहिली असेलच. सो इनऑर्गॅनिक पॉलिमर आणि आयर्न आणि स्टील हा टेस्ट साठी असेल. 2 युनिट वर टेस्ट आहे. सो इनऑर्गॅनिक पॉलिमर आणि आयर्न आणि स्टील या 2 युनिट वर टेस्ट असेल. सगळ्यांनी अभ्यासाला लागा. तसं आयर्न आणि स्टील वरती तुम्ही ऑलरेडी एक्झाम दिलेली आहे, त्यामुळे आता तुमचा अभ्यास झालेला आहे. सो अभ्यास फक्त आता कशाचा करायचा, इनऑर्गॅनिक पॉलिमर तेवढंच करायचं. सो त्याचा अभ्यास करा आणि टेस्ट चांगले मार्क्स पडतील याची काळजी घ्या. यावेळेस रिटेस्ट होणार नाही. ओके, सो त्यामुळे सगळ्यांना फर्स्ट अटेम्प्ट मध्ये कसे मॅक्सिमम मार्क्स मिळतील हे सगळ्यांनी बघा. आता तुमच्याकडे अभ्यासाला वेळ पण आहे. काय झालं होतं मागच्या लेक्चर मध्ये आठवते का? आपण नॉन ऍक्टिव्ह सॉल्व्हेंट सुरू केला होता, राईट? त्याच्यामधले मग इंट्रोडक्शन पाहिली होती, काही नॉन ऍक्टिव्ह सॉल्व्हेंट्स टाइप्स पाहिले होते. सोल्यूट सॉल्व्हेंट ते कसं असतं, देन जनरल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सॉल्व्हेंट पाहिलं होतं. ते इनएक्सपेन्सिव्ह असावे, नॉन टॉक्सिक असावे वगैरे वगैरे वगैरे. ओके, देन आपण काय बघितल्या, फिजिकल प्रॉपर्टीज पाहिल्या होत्या का? फिजिकल प्रॉपर्टीज एकदा बघू आणि आपल्या नेक्स्ट पार्ट कडे, टाइप्स ऑफ इनऑर्गॅनिक नॉन ऍक्टिव्ह सॉल्व्हेंट त्याच्याकडे जाऊ. सो फिजिकल प्रॉपर्टीज मध्ये कंपॅरिझन दिले की वॉटर, अमोनिया, सल्फर डायऑक्साइड, ऍसिटिक ऍसिड, क्लोरोफॉर्म आणि बेन्झिन यांच्यामध्ये काय केले, फिजिकल प्रॉपर्टीज मध्ये कंपॅरिझन दिलेले, जेणेकरून आपल्याला कोणता आपल्या गरजेनुसार वापरायचा ते आपल्याला ठरवता आलं पाहिजे. कारण आपण इथे आता फक्त या युनिट मध्ये काय डिस्कस करणार आहेत, तर रिएक्शन्स ऑफ अमोनिया अँड सल्फर डायऑक्साइड ॲज अ नॉन ऍक्टिव्ह सॉल्व्हेंट. बट ज्यांना जर अदर दॅन दिस त्यांची रिक्वायरमेंट असेल, जी रिक्वायरमेंट अमोनिया आणि सल्फर डायऑक्साइडनी पण पूर्ण होत नाही, सो ते काय करू शकतात, अदर सॉल्व्हेंट यूज करण्याचा विचार पण करू शकतात. सो त्यासाठी हे काही नॉन ऍक्टिव्ह सॉल्व्हेंट जे जनरली यूज केले जातात वेगवेगळ्या रिएक्शन साठी, त्यांची लिस्ट, त्यांच्या फिजिकल प्रॉपर्टीज इथे दिलेल्या आहेत. ओके, सो वॉटर हे सगळं केल्विन मध्ये दिलेले आहेत बघा, मेल्टिंग पॉइंट, बॉइलिंग पॉइंट आणि लिक्विड रेंज. सो आपल्याला माहिती वॉटरचा बॉइलिंग पॉइंट किती आहे, 100, म्हणून काय दिलं, बॉइलिंग पॉइंट 373. तसंच अमोनियाचा किती आहे, 240 केल्विन. ओके, कितीच केल्विन. सो म्हणजेच काय आहे बघा, 240 केल्विन येतो आणि त्याचा मेल्टिंग पॉइंट किती आहे, 195.5 केल्विन. म्हणजे म्हणून अमोनिया काय रूम टेम्परेचरला लिक्विड आहे आणि तो इझिली इव्हॅपोरेट पण होऊ शकतो, कारण बॉइलिंग पॉइंट किती आहे, 240 आहे, म्हणजे रूम टेम्परेचरच्याही कमी. देन सल्फर डायऑक्साइडचा किती आहे, 263, अमोनियापेक्षा थोडासा जास्त आहे. देन ऍसिटिक ऍसिड 391, त्याचा जास्त आहे, 289. सो दिस इज also having good liquid range. म्हणजे मेल्टिंग पॉइंट आणि बॉइलिंग पॉइंट मधली जी रेंज असणार आहे ती काय असणार आहे, आपली लिक्विड रेंज, त्याला म्हणणार लिक्विड रेंज. सो क्लोरोफॉर्मच्या बाबतीत मग काय, 2110 आणि 334. देन बेन्झिनच्या बाबतीत 278 आणि 353. याची पण लिक्विड रेंज कशी आहे, चांगली आहे. मग जर आपण डायपोल मोमेंट कन्सिडर केली, वॉटरची काय सगळ्यात जास्त आहे, बाकी सगळ्यांची काय कमी आहे बघा. ऍसिटिक ऍसिड आणि बेन्झिनची तर 0च आहे. सो आपल्याला कुठल्या टाईपचे सोल्यूट त्याच्यामध्ये डिझॉल्व्ह करायचं, त्याच्यावरती मग आपल्याला ठरवावं लागेल की आपल्याला कुठला सॉल्व्हंट यूज करायचा आहे. कारण जर आपले
पोलार सोल्यूट असतील तर ते नॉन पोलार सॉल्व्हंट मध्ये डिझॉल्व्ह होतील का? नाही. त्यामुळे आपल्याला मग पोलारच सॉल्व्हंट तिथे यूज करावे लागतात. सो आपल्याला जेव्हा म्हणून आपण सॉल्व्हंट चूज करतो तेव्हा आपल्याला काय विचार करायला लागतो, आपला सोल्यूट कसा आहे, पोलार आहे का, नॉन पोलार आहे का, कसा आहे. ओके. देन रिलेटिव्ह डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट. रिलेटिव्ह डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट दिलेला आहे, तो पण कशाचा जास्त आहे, सगळ्यात वॉटरचा जास्त आहे, म्हणून वॉटरला आपण काय म्हणतो, पोलार सॉल्व्हंट. देन लिक्विड रेंज. लिक्विड रेंज म्हणजे काय की मेल्टिंग पॉइंट आणि बॉइलिंग पॉइंट मधली जी रेंज आहे त्याला काय म्हणतो, लिक्विड रेंज. ओके. सो लिक्विड रेंज ही मेल्टिंग पॉइंट आणि बॉइलिंग पॉइंटच्या मधली ही जी आहे ती सगळी काय लिक्विड रेंज आहे. तर वॉटरची सगळ्यात म्हणजे चांगली आपण कन्सिडर करतो. देन ऍसिटिक ऍसिडची आहे, देन बेन्झिनची पण लिक्विड रेंज चांगली आहे. सो नाउ वी आर गोइंग टू सी टाइप्स ऑफ सॉल्व्हंट. जे आपल्याला सॉल्व्हंटचे टाइप्स आहेत त्यांचे शिकायचे. ओके. सो सॉल्व्हंट्स कॅन बी क्लासिफाईड इन मेनी वेज बेस्ड ऑन फिजिकल और केमिकल प्रॉपर्टीज. मग आपण काय करू शकतो, हे बेस्ड ऑन फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज वरती सॉल्व्हंट्स क्लासिफाय करू शकतो. मग त्याच्यामध्ये काय पहिले तर लिक्विड, सॉलिड अँड गॅसियस सॉल्व्हंट. फिजिकल प्रॉपर्टीज वरती काय होणार आहे, आयदर सॉलिड, लिक्विड किंवा गॅसियस सॉल्व्हंट्स असू शकतात. The classification, this classification is based on the physics of solvent, म्हणजे ते कुठल्या फिजिकल स्टेट मध्ये आहेत त्याच्यावरती ते ठरतं. देन aqueous and non aqueous solvent. सेकंड टाइप कुठला आहे तर aqueous आणि नॉन aqueous. त्याच्यामध्ये मग काय त्याचं सॉल्व्हंटचं जे नेचर आहे मेनली आपण ते काय करणार आहे, नेचर कन्सिडर करणार आहे. देन प्रोटिक आणि अप्रोटिक सॉल्व्हंट्स. त्याच्यामध्ये प्रोटिक आणि अप्रोटिक आपल्याला कधी कळेल, जेव्हा आपण त्यांचं केमिकल कंपोजिशन बघू. देन त्यामध्ये हायड्रोजन आहे की ते येऊ शकतात किंवा घेऊ शकतात असे. सो ते काय म्हणतो, प्रोटिक किंवा अप्रोटिक. आणि फोर्थ टाइप इज आयोनायझिंग अँड नॉन आयोनायझिंग. ते आयोनाइज होऊ शकतात किंवा नाही होऊ शकत. ओके. सो हे सॉल्व्हंटचे मग क्लासिफिकेशन दिलं इथे. फर्स्ट काय आहे, प्रोटिक आणि अप्रोटिक. आणि मग ह्या प्रोटिकचं परत 3 मध्ये क्लासिफिकेशन आहे, ऍसिडिक, बेसिक आणि अँफोटेरिक. प्रोटिक मध्ये परत ऍसिडिक, बेसिक आणि अँफोटेरिक असणार आहे. आणि अप्रोटिक मध्ये काय आहे मग, नॉन पोलार, नॉन सॉल्व्हेटिंग, पोलार ऑटो आयोनायझिंग अँड पोलार कोऑर्डिनेटिंग सॉल्व्हंट. असे हे आपल्याला आता टाइप्स 1 बाय 1 बघायचे आहेत. सो सगळ्यात पहिल्यांदा प्रोटिक अँड अप्रोटिक सॉल्व्हंट आपल्याला बघायचं. पहिल्यांदा काय बघायचं, प्रोटिक आणि अप्रोटिक. राईट. सो प्रोटिक किंवा त्यालाच काय म्हणतो आपण, प्रोटॉनिक. ओके. अ सॉल्व्हंट हॅज ऍट लिस्ट 1 हायड्रोजन ॲटम इन इट्स मॉलिक्यूल. त्याच्यामध्ये काय झाला पाहिजे, एक तरी हायड्रोजन ॲटम असला पाहिजे. सो प्रोटिक सॉल्व्हंट्स अंडरगो ऑटो आयोनायझेशन टू गिव्ह सॉल्व्हेटेड प्रोटॉन्स. मग हे काय होतं, त्यांच्यामध्ये जो असणारा हायड्रोजन आहे तो हायड्रोजन नुसताच पाहिजे का, नाही तर तो काय झाला पाहिजे, त्यांचं ऑटो आयोनायझेशननी त्यांनी प्रोटॉन सॉल्व्हेट केला पाहिजे. म्हणजे त्यांनी त्या सोल्युशन मध्ये प्रोटॉन दिला पाहिजे किंवा घेतला तरी पाहिजे. सो असं ते त्यांनी काय करायला पाहिजे, सॉल्व्हेट करायला पाहिजे तिथे प्रोटॉनला. सो जर आपण अमोनियाचं ऑटो आयोनायझेशन बघितलं, हे ऑलरेडी आपण पाहिलं. मग H+ आणि NH2-. मग H+ आणि दुसरा NH3 मॉलिक्यूल रिॲक्ट होऊन तिथे काय तयार होतं, NH4+. आपण NH4 ला काय म्हणतो तर सॉल्व्हेटेड प्रोटॉन, म्हणजे त्याच्यामध्ये सॉल्व्हेटेड प्रोटॉन आहे. तसंच H2O च्या बाबतीत पण हायड्रोनियम आयन तिथे तयार होतो. सो आपण हायड्रोनियम आयनला पण काय कन्सिडर करतो, ॲज अ solvated protons. So further, protonic solvents are classified. Protic solvents are classified as acidic, basic, and amphoteric solvent. मग परत प्रोटिक सॉल्व्हंट आपण कसे क्लासिफाय केलं, ऍसिडिक, बेसिक आणि अँफोटेरिक सॉल्व्हंट.
मग त्यांच्यामध्ये ऍसिडिक, बेसिक आणि अँफोटेरिकची डेफिनेशन तर आपल्याला माहिती आहे की जे काय करतील ऍसिडिक मध्ये म्हणजे काय असणार आहे की जे काय करतील इझिली H प्लस सोल्युशन मध्ये किंवा इझिली H प्लस काय करू शकतील देऊ शकतील. सो सॉल्वंट विच हॅव टेंडन्सी टू डोनेट अ प्रोटॉन आर नोन ॲज ऍसिडिक सॉल्वंट्स. की जे सॉल्वंट्स काय करू शकतात इझिली प्रोटॉन्स देऊ शकतात त्यांना म्हणतो आपण ऍसिडिक सॉल्वंट. आणि मग ह्या ऍसिडिक सॉल्वंटचे एक्झाम्पल्स कुठले आहेत ऍसिटिक ऍसिड, हायड्रोक्लोरिक ऍसिड अँड सल्फ्युरिक ऍसिड. हे काय आहेत आपले वेल नोन एक्झाम्पल्स आहेत. सो ऍसिटिक ऍसिडचं आता आयनायझेशन कसं होईल मग CH3 CO मायनस ऍसिटेट आयन प्लस H प्लस. ओके HF चं काय होईल F मायनस अँड H प्लस आणि H2SO4 चं काय होणार आहे मग SO4 2 minus plus 2H plus. So this is about the acidic solvent. मग आता आपल्याला बघायचे नेक्स्ट basic solvents. Solvents which have tendency to accept proton are known as basic solvents. Okay. जे सॉल्वंट्स काय करू शकतात प्रोटॉन्स ऍक्सेप्ट करू शकतात त्यांना म्हणणारे आपण बेसिक सॉल्वंट. मग जनरल त्याचे एक्झाम्पल्स कुठले आहेत तर लिक्विड अमोनिया अँड लिक्विड इथिलीन डायमाइन. हे काय करतात इझिली H प्लस ऍक्सेप्ट करतात म्हणून यांना काय म्हणणार आहे आपण बेसिक प्रोटॉनिक सॉल्वंट. आपण प्रोटिक सॉल्वंट किंवा प्रोटॉनिक सॉल्वंट म्हणतो फक्त. सो बेसिक तर आहेतच हे बट कुठले प्रोटॉनिक म्हणजे प्रोटॉनिकच्या टाईप मधले बेसिक सॉल्वंट्स आहेत. ओके. देन नेक्स्ट इज अ amphoteric or amphiprotic solvent. Next कुठले amphoteric or amphiprotic solvent. So there are the solvents which can act both as proton donors or proton acceptors under different circumstances. की काय करू शकतात ते आपल्याला माहिती आहे अँफोटेरिकचे डेफिनेशन काय आहे आयदर ते ऍसिड म्हणून ऍक्ट होऊ शकतात किंवा बेस म्हणून ऍक्ट होऊ शकतात राईट. सो म्हणजेच काय ते आयदर प्रोटॉन देऊ शकतात किंवा प्रोटॉन घेऊ शकतात म्हणून प्रोटॉन आयदर दे कॅन ऍक्ट ॲज अ प्रोटॉन डोनर और प्रोटॉन ऍक्सेप्टर्स. ओके. सो अशा सॉल्व्हेंटला काय म्हणणार आहे आपण अँफोटेरिक और अँफिप्रोटिक. सो असे जे सॉल्व्हेंट आहेत कुठले आहेत मग वॉटर, अल्कोहोल आणि ग्लायसिन हे जे आहे ते या टाइपचे एक्झाम्पल्स आहेत कुठले जे बिहेव दॅट कॅन बिहेव ॲज अ अँफोटेरिक सॉल्व्हेंट. सो जर आपण वॉटर बघितलं जर HCl च्या प्रेझेन्स मध्ये वॉटर असेल तर वॉटर ऍसिड म्हणून ऍक्ट होईल का HCl च्या प्रेझेन्स मध्ये नाही. HCl इज अ स्ट्रॉंग ऍसिड दॅन वॉटर. मग तिथे वॉटरला काय करायला लागेल HCl कडनं प्रोटॉन ऍक्सेप्ट करावा लागेल. सो इट विल बी ऍक्ट ॲज अ बेस सिन्स इट इज ऍक्सेप्टिंग द प्रोटॉन. आणि तेच जर आपण काय केलं अमोनिया सोबत जर वॉटर घेतला तर मग वॉटर काय करेल अमोनियाला H प्लस देईल म्हणून तिथं वॉटर काय होईल ऍक्ट ॲज अ ऍसिड आणि अमोनिया ऍक्ट ॲज अ बेस. आणि जर मग आपण हे पाहिलं ग्लायसिन. ओके. सो ग्लायसिनच्या बाबतीत काय की ग्लायसिन पण काय करू शकतो मग हा त्याचा COOH मधला H प्लस देऊ शकतो. सो हा दिलेला H प्लस दुसरा ग्लायसिन मॉलिक्यूल काय करू शकतो त्याचा हा नायट्रोजन आहे तो ते ऍक्सेप्ट करू शकतो म्हणून दे इट कॅन ऍक्ट ॲज अ आयदर ऍसिड और बेस. म्हणून ग्लायसिन पण काय आपला अँफोटेरिक आहे का तर तो काय करू शकतो आयदर प्रोटॉन देऊ पण शकतो किंवा घेऊ पण शकतो. म्हणून अँफिप्रोटिक सॉल्व्हंट किंवा अँफोटेरिक सॉल्व्हंट्स कुठले आहेत तर जे काय आहे आयदर दे कॅन ऍक्सेप्ट द प्रोटॉन और दे कॅन डोनेट द प्रोटॉन. मग ही झाली आपली प्रोटॉनिक और प्रोटिक सॉल्व्हंटचे टाइप्स राईट. सो आता मग आपल्याला टाइप्स कुठले बघायचे तर अप्रोटिक सॉल्व्हंट. अप्रोटिक सॉल्व्हंटचे आता आपल्याला टाइप्स बघायचे. And sorry, it should be a. So a protic solvent is that substance which neither donate or accept proton. ते काय करू शकत नाहीत एक तर प्रोटॉन देऊ पण शकत नाहीत किंवा प्रोटॉन घेऊ पण शकत नाही. So what are all the examples? CCl4, C6H6, CHCl3,
BRF3 and SO2 etc. These are the अप्रोटिक सॉल्व्हंट. आता तुम्हाला वाटेल इथे तर हायड्रोजन दिसत आहेत, C6 मध्ये दिसतोय, H6 मध्ये दिसतोय, इथे दिसतोय, तरी पण ह्यांना का नाही म्हटलं प्रोटिक? कारण का नाही म्हटलं तर ते त्यांच्यामधले हायड्रोजन जे आहेत ते इन द फॉर्म ऑफ H+ देऊ शकत नाही, त्यामुळे आपण त्यांना काय म्हणू शकत नाही, प्रोटिक सॉल्व्हंट म्हणू शकत नाही. सो हिअर नोट दॅट solvent like C6H6CHCl3 and C6H12 cyclohexane have hydrogen in their composition, but still they are aprotic because they neither donate or accept the proton. कारण ते काय करत नाहीत, डोनेट पण करत नाहीत आणि ऍक्सेप्ट पण करत नाही, त्यामुळे त्यांना आपण प्रोटिक मध्ये गृहीत धरत नाही. ओके. So further, aprotic solvents are classified into 3 types. मग त्यांचे कोणते 3 टाइप्स आहेत? नॉन पोलार, नॉन सॉल्वेटिंग, पोलार ऑटो आयोनायझिंग अँड पोलार कोऑर्डिनेटिंग सॉल्व्हंट्स. हे 3 टाइप्स आहेत. नावामधनं थोडंसं कन्फ्युजन होईल, पण आपण जेव्हा आता एक्झाम्पल बघू तेव्हा डिटेलमध्ये लक्षात येतो. सो फर्स्ट टाइप कुठली आहे तर नॉन पोलार नॉन सॉल्वेटिंग सॉल्व्हंट्स. ओके. सो नॉन पहिल्यांदा तर ते काय असणार आहेत, नॉन पोलार असणार आहेत. आणि नेक्स्ट काय नॉन सॉल्वेटिंग, म्हणजे ते सॉल्वेट होणार नाहीत किंवा ऑटो आयोनाइज पण होणार नाही. सो अशांना काय म्हणणार आहे आपण, नॉन पोलार नॉन सॉल्वेटिंग solvents. So they are undissociated liquids and may be almost zero dipole moment. ते काय आहेत, नॉन सॉल्वेटिंग आहेत, अनडिसोसिएटेड आहेत आणि मग त्यांची डायपोल मोमेंट कशी असणार आहे तर ऑलमोस्ट झिरो. दे डू नॉट सॉल्वेट स्ट्रॉंगली. ते डायपोल मोमेंट झिरो असल्यामुळे ते सॉल्वेट पण होऊ शकत नाही. दे आर पॉवरफुल सॉल्वंट्स फॉर नॉन पोलार सोल्यूट. आणि ते काय आपण म्हणले नॉन पोलर आहेत, त्यामुळे मग आपल्याला माहिती आहे लाईक डिझॉल्व्ह लाईक, त्यामुळे ते काय करणार, त्यांच्यामध्ये नॉन पोलर सोल्युटच डिझॉल्व्ह करून घेणार. दे डू नॉट इन्फ्लुएन्स केमिकल रिॲक्शन्स कॅरीड आउट इन देम. तसंच ते काय करत नाही की त्यांच्यामध्ये आपण जे रिॲक्शन करतो त्याच्यामध्ये ते टेक पार्ट करत नाही. कारण ते जर आपण बघितलं आता प्रोटिक किंवा प्रोटिक सॉल्व्हंट मध्ये बघितलं समजा ऍसिडिक सॉल्व्हंट आणि आपण एखादी रिॲक्शन करतो बेसिक मीठ ज्याच्यामध्ये बेस ऍड केलाय, तेव्हा तो ऍसिडिक सॉल्व्हंट काय करू शकतो, त्या बेसिक रिएजंटशी रिॲक्शन करू शकतो. बट इथे तसा चान्स आहे का, नाही. कारण ते कसे नॉन पोलार नॉन सॉल्वेटिंग, त्यामुळे त्यांचे रिॲक्टिव्हिटी पण कशी आहे, कमी आहे, त्यामुळे ते केमिकल इन्फ्लुएन्स करत नाहीत रिॲक्शन मध्ये. सो व्हॉट आर ऑल द एक्झाम्पल्स, CCl4 and benzene, carbon tetrachloride and benzene. These are the examples of non-polar non-solvating solvents. Then next type in a अप्रोटिक सॉल्व्हंट इज अ पोलार अँड ऑटो आयोनायझिंग सॉल्व्हंट. की कोणते दुसरं पोलार आणि ऑटो आयोनाइज, म्हणजे जे पोलार आहेतच प्लस ते काय होतात, ऑटो आयोनाइज पण होतात. सो दे आर कॅपेबल ऑफ ऑटो आयोनायझेशन. त्यांचं काय होतं, ऑटो आयोनायझेशन होतं. सो आपण जे आतापर्यंत एक्झाम्पल बघितले ते कुठले होते तर वॉटर आणि SO2, सॉरी वॉटर आणि अमोनिया आणि SO2 पण बघितलं. सो वॉटर आणि अमोनिया मध्ये दोन्हीमध्ये काय होतं, प्रोटॉन्स होते. बट आता आपल्या काय बघतोय, अप्रोटिक. सो त्यामुळे इथे प्रोटॉन असणार आहेत का, नाही. जे विदाउट प्रोटॉन सॉल्व्हंट आहेत बट तरीही ते काय होणार आहे, ऑटो आयोनाइज होणार आहेत, जसं की SO2 पण होतो. सो याचे एक्झाम्पल दिलंय मग इथे BRF3. BRF3 चे काय कसं होतं ऑटो आयोनायझेशन, BRF2 plus and BRF5 minus. Then next example is the IF5. So IF5 चं काय होतं परत, IF4 plus IF6 minus. Okay, so they are highly reactive and therefore difficult to handle. काय होतं, त्यांचं स्वतःचं ऑटो आयोनायझेशन होतं आणि ते कॅरेक्टरिस्टिक्स आयन्स आणि कॅटायन्स तयार करतात, त्यामुळे ते काय हायली रिॲक्टिव्ह असतात. रिॲक्शन्स कॅरीड आउट इन देम आर ऑफ ऍसिड बेस टाइप. कारण का तिथे एक त्यांचा कॅटायन ऍसिड म्हणून ऍक्ट होईल, अनायन बेस म्हणून ऍक्ट होईल, त्यामुळे त्यांच्यामध्ये आपण काय करू शकतो, ऍसिड बेस टाइप ऑफ रिॲक्शन्स करू शकतो. मग त्याचं एक एक्झाम्पल दिलेलं आहे की ऍसिड बेस टाइप ऑफ रिॲक्शन कुठल्या कुठल्या आपण तिथे
करू शकतो. सो K plus BrF4 minus BrF2 plus SbF6 minus हे जे आहेत, हा काय मग आपला BrF4 काय आहे? सॉरी, तर BrF4 पाहिजे. ओके, BrF4 जो आहे आपला तो काय बेस, आणि हा आपला BrF2 जो आहे तो काय ऍसिड. मग हा बेस आणि हा ऍसिड म्हणून सॉल्ट प्लस सॉल्वंट तयार होईल. तर आपला सॉल्वंट काय आहे BrF3. सो दे मे हॅव लो डायपोल मुवमेंट्स. आपण त्याच्या डायपोल मुवमेंट जरी ते पोलार असले तरी पण त्यांच्या डायपोल मुवमेंट्स कशा आहेत, लो आहेत ऍज कम्पेअर टू water. So examples are BrF3 and IF5. मग नेक्स्ट थर्ड टाइप जी आहे कशातली, तर अप्रोटिक सॉल्वंट मधली कुठली आहे थर्ड टाइप, पोलार अँड कोऑर्डिनेटिंग सॉल्वंट. पोलार आणि कोऑर्डिनेटिंग सॉल्वंट ही त्यांची टाइप आहे. So they are highly polar having coordinating tendency. कोऑर्डिनेटिंग म्हणजे काय की ते कोऑर्डिनेट बॉन्ड फॉर्म करू शकतात, आणि आपल्याला माहिती कोऑर्डिनेट बॉन्ड कोणते कोणते ऍटम फॉर्म करू शकतात, ज्यांच्यामध्ये ऑक्सिजन, नायट्रोजन आणि सल्फर आहे जनरली, ते काय करतात कोऑर्डिनेट बॉन्ड्स तयार करतात. सो दे आर हायली polar and having coordinating tendency. So auto dissociation of these solvents do not occur. तसंच यांचं ऑटो डिसोसिएशन होत नाही. So they have a donor atoms like oxygen, sulfur, nitrogen in their molecule through which they coordinate. Then acetonitrile, dimethyl sulfoxide, dimethyl formamide, and tetrahydrofuran. These are the examples of पोलार कोऑर्डिनेटिंग सॉल्व्हंट. ओके, हे कशाचे एक्झाम्पल्स आहेत तर पोलार कोऑर्डिनेटिंग सॉल्व्हंट. सो एक्झाम मध्ये असे एमसीक्यूज येऊ शकतात की एखादा सॉल्व्हंट दिलाय आणि 4 टाइप्स दिलेत, ह्या 4 पैकी हा कुठला आहे हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. सो त्यासाठी तुम्हाला हे सगळे टाइप समजून घेणं आणि त्यांचे एक्झाम्पल समजून घेणं महत्वाचं आहे. देन आता आपण काय पाहिलं, प्रोटिक पाहिला, अप्रोटिक पाहिला. मग आता थर्ड टाइप काय आपला, आयोनायझिंग अँड नॉन आयोनायझिंग सॉल्व्हंट. ओके, आयोनायझिंग अँड नॉन आयोनायझिंग यांच्या नावातच दिलेले. आता हे आपल्याला वेगळं सांगण्याची गरज आहे का, नाही, कारण यांच्या नावातच सांगितलेलं आहे. सो solvents which undergo self or auto ionization are called as a ionizing solvents. त्यांना काय म्हणतो आयोनायझिंग सॉल्व्हंट, की जे काय करतात ऑटो आयोनाइज होतात, त्यांना आपण काय म्हणतो आयोनायझिंग सॉल्व्हंट. एक्झाम्पल आपल्याला चांगलेच माहिती आहेत, H2O and NH3SO2. सो दे आयोनाइज ऍज फॉलोज. इथे दिलेले हे आपल्याला माहिती आहे. H2O कसा होतो H3O प्लस OH मायनस, NH3 कसा होतो मग NH4 प्लस NH2 मायनस. देन SO2 कसा होतो ऑटो आयोनाइज SO2 SO2 plus and SO3 2 minus. Further, they have high dielectric constants and are polar in nature. त्यांचे काय डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट हाय, त्यामुळे ते कसे होतात आयोनाइज होतात, आणि त्यांचे दे आर पोलार इन नेचर. ओके, सो देन नेक्स्ट टाइप इज अ नॉन आयोनायझिंग सॉल्व्हंट. नॉन आयोनायझिंग सॉल्व्हंट म्हणजे काय, त्यांचं सेल्फ आयोनायझेशन होणार नाही. सॉल्व्हंट which does not undergo auto or self ionization are called non ionizing solvents. So they are non polar. ते कसे आहेत मग नॉन पोलर असणार आहेत. Also they have low dielectric constant like a benzene and CCl4. की त्यांचे डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट पण कसं असणार आहे, लो असणार आहे. मग याचे एक्झाम्पल्स कुठले, तर बेन्झिन आणि कार्बन टेट्राक्लोराइड ते काय होऊ शकत नाही, ऑटो आयोनाइज होऊ शकत नाही. So these are the types of solvents. So now we are moving towards the non-aqueous solvent. So आपल्याला काय बघायचं आहे मग, प्रॉपर्टीज बघायच्या आहेत नॉन aqueous solvent. So physical and acid base reaction in non-aqueous solvent with respect to liquid SO2. So solvents other than water are known as aqueous solvent. आपण काय म्हणतो, solvent other than water आपण यूज केला तर त्यांना
नॉन ॲक्वियस सॉल्व्हंट म्हणतो. सो देअर आर सम ॲडव्हान्टेजेस ऑफ नॉन ॲक्वियस सॉल्व्हंट्स. मग त्या ॲडव्हान्टेजेस कुठले आहेत आता आपल्याला बघायचे. ओके. So generally these solvents are volatile and can be separated from the reaction system by simple evaporation. हे काय की volatile आहेत, जे नॉन ॲक्वियस सॉल्व्हंट असतात त्यांचे आपल्याला माहिती बॉइलिंग पॉइंट कसे आहेत, व्हेरी लो आहेत, त्यामुळे ते कसे volatile आहेत अँड कॅन बी सेपरेटेड फ्रॉम द रिॲक्शन सिस्टीम बाय सिम्पल इव्हॅपोरेशन. आणि मग आपण रिॲक्शन सिस्टीम मध्ये त्यांना इझिली कसं रिमूव्ह करू शकतो, जस्ट त्यांचं काय करायचं, इव्हॅपोरेशन होऊ द्यायचं. सो ते काय होतील, इझिली त्याच्यातनं निघून जाते. सो इफ रिॲक्टंट्स आर इनसोल्युबल इन वॉटर but soluble in non-aqueous solvents, then reaction can be carried out. जर का रिॲक्टंट काय आहेत, वॉटरमध्ये इनसोल्युबल आहेत, पण ते जर काय असतील ते नॉन ॲक्वियस सॉल्व्हंटमध्ये सोल्युबल असतील, तर आपण त्याच्या रिॲक्शन्स वेगवेगळ्या नॉन ॲक्वियस सॉल्व्हंटमध्ये कॅरी आउट करू शकतो. इफ रिॲक्टंट्स ऑर प्रोडक्ट्स आर अटॅक्ड बाय वॉटर, then reactions could be carried out in non-aqueous solvents like NH3 and SO2. जर काय रिॲक्टंट आणि प्रोडक्ट हे काय जर वॉटरने अटॅक्ट होत असतील, तरीही मग आपण काय करू शकतो, नॉन ॲक्वियस सॉल्व्हंट मध्ये रिॲक्शन करू शकतो, लाईक अमोनिया अँड SO2. सो लो टेम्परेचर रिॲक्शन कॅन बी कॅरीड आउट इन नॉन ॲक्वियस सॉल्व्हंट्स विच इज नॉट कॅरीड आउट इन वॉटर. की लो टेम्परेचर ज्या रिॲक्शन आहेत त्या आपण काय करू शकतो, नॉन ॲक्वियस सॉल्व्हंट मध्ये करू शकतो कॅन बी कॅरीड आउट इन नॉन ॲक्वियस सॉल्व्हंट. कारण का तर वॉटरमध्ये आपण त्या करू शकतो, म्हणजे वॉटर तेवढं हीटच होत नाही लवकर, त्यामुळे आपल्याला इथे काय होईल, नॉन ॲक्वियस सॉल्व्हंटमध्ये त्यांचे बॉइलिंग पॉईंट कमी असल्यामुळे लो टेम्परेचर रिॲक्शन्स पण करता येते. सो नॉन ॲक्वियस सॉल्व्हंट्स हॅव सम डिसएडव्हान्टेजेस. त्यांचे काही डिसएडव्हान्टेजेस पण आहेत. तर ते डिसएडव्हान्टेज कुठले, they are expensive. Yeah, as compared to water, they are very much expensive. Water आपल्याला काय आहे, फ्री ऑफ कॉस्ट भेटते, बाकी सॉल्व्हंट भेटणार आहेत का फ्री ऑफ कॉस्ट, नाही. सो दे आर एक्सपेन्सिव्ह. देन दे हॅव टू बी केअरफुली प्युरिफाईड. त्यांचं काय केलं पाहिजे, केअरफुली प्युरिफिकेशन केलं पाहिजे, कारण वॉटरचं आपण काय करू शकतो, इझिली करू शकतो, बट ह्या सॉल्व्हंटचं जर करायचं असेल, कारण का तर त्यांचं एक्सप्लोजन होण्याचा चान्स पण असतो, सिन्स देअर बॉइलिंग पॉइंट इज लो. सो त्यामुळे आपल्याला ते काय करायचे, जेव्हा प्युरिफाय करायचे असतील तेव्हा ते व्हेरी मच केअरफुली करावे लागतात. सो दीज आर सम advantages and disadvantages of non-aqueous solvent. Now we are moving towards the non-aqueous solvent. So first we are going to see the reactions related to liquid sulfur dioxide. लिक्विड सल्फर डायऑक्साइड मध्ये आपण काय काय कुठल्या कुठल्या रिॲक्शन्स करू शकतो ते आपल्याला बघायचं. सो प्युअर सल्फर डायऑक्साइड इज also water like non-protonic solvent. जर प्युअर सल्फर डायऑक्साइड बघितला आपण तर काय तो पण नॉन प्रोटॉनिक सॉल्व्हंट आहे. देन इट्स आपण फिजिकल प्रॉपर्टीज तर मागेच बघितल्या त्याच्या, की त्याची जी लिक्विड टेम्परेचर रेंज आहे, ती लिक्विड टेम्परेचर रेंज किती आहे, 198 to 263. आणि डायइलेक्ट्रिक पण कसा आहे, लो ॲज कम्पेअर्ड टू वॉटर. So in fact, dielectric constant dipole moment suggests that it is a better solvent for covalent compounds. कारण का तर त्यांची dielectric constant कसा आहे, low आहे, like hydrocarbon, and hence it is used for the purification of certain petroleum products. त्यामुळे ते covalent जे काही कंपाऊंड्स आहेत ते त्यांच्यामध्ये डिझॉल्व्ह होऊ शकतात. So that's why we can use it for certain purification of petroleum products which are hydrocarbon based. Its liquid state temperature range is 198 to 263 Kelvin. त्यांची liquid temperature range किती आहे, 198 to 263. Its
use as a non-aqueous solvent is increasing rapidly due to its ease of handling and low cost. तसंच काय की ह्यांचा यूज हळूहळू काय होतोय, वाढतोय. कशामुळे तर इझिली आपण ते हळूहळू आता हँडल करू शकतो लॅबमध्ये, आणि कॉस्ट पण काय होती वरचेवर आता जसं शोध लागतोय तसं ते चीपर वेने आपल्याला प्रोड्यूस करता येत आहेत हळूहळू. सो त्यामुळे त्याची कॉस्ट पण काय होतीये हळूहळू कमी होतीये. सो आपल्याला ते हळूहळू जास्त त्यांचा यूज करता येऊ शकतो. सो ऍसिड बेस रिॲक्शन्स किंवा न्यूट्रलायझेशन रिॲक्शन, आपण ऍसिड बेस रिॲक्शनला काय म्हणतो, न्यूट्रलायझेशन रिॲक्शन. सो मग हे ऍसिड बेस कन्सेप्ट कशावरती जनरली आपल्या लेविस कन्सेप्ट वरती आहे, ऑटो आयोनायझेशन. ओके, सो ऑन द बेसिस ऑफ लेविस कन्सेप्ट the autoionization of liquid sulfur dioxide may be regarded as the acid base reaction. आपण मग त्याच्या ऑटोआयोनायझेशनला काय म्हणतो तर ऍसिड बेस रिॲक्शन असंच म्हणतो. सो मग काय होईल, एक SO2 ऍज अ ऍसिड म्हणून ऍक्ट होईल, दुसरा SO2 ऍज अ बेस म्हणून ऍक्ट होईल, आणि मग ते काय करतील, कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर्स तयार करतील. सो thionyl is a conjugated acid and sulfite is a conjugated base. Hence, thionyl ion act as acid while sulfite ion act as a base in liquid sulfur dioxide. The substances which dissociate to produce thionyl ion SO2 plus, आपण हे बघितलं होतं सॉल्व्हंट सिस्टीमच्या डेफिनेशन मध्ये की जे काय करतील त्यांचे कॅरेक्टरिस्टिक्स केटायन्स किंवा एनायन्स प्रोड्यूस करतील, त्यांना आपण काय म्हणतो, ऍसिड किंवा बेस. मग इथे जर एखाद्या सबस्टन्सने काय केला, SO2 प्रोड्यूस केला सल्फर डायऑक्साइड सॉल्व्हंट मध्ये, तर आपण त्याला काय म्हणणार, ऍसिड. इट बिहेव्स ॲज अ ऍसिड. whereas those which dissociate to produce sulfide, जे काय करतील हे सल्फाइड प्रोड्यूस करतील आयन्स, त्यांना काय म्हणणार आपण, बेस इन लिक्विड SO2. हेन्स सम टिपिकल ऍसिड बेस रिॲक्शन्स मे बी गिवन ॲज. मग आता हे जे ऍसिड बेस इथे सांगितले ते वापरून आपण काय म्हणू, की काही ऍसिड बेस रिॲक्शन्स आपण मग बघूया. त्या कुठल्या आहेत ऍसिड बेस रिॲक्शन आता आपण पाहू. ओके, मग आता हा SOCl2 बघा, म्हणजे इथे काय, हा SO2 प्लस, मग आपण आताच बघितलं लास्ट स्लाइड मध्ये SO2 प्लस हा काय होतो, ऍक्ट ॲज अन ऍसिड, आणि मग हा काय SO3 2 मायनस, म्हणजे हा काय होईल, बेस. सो ऍसिड बेस विल प्रोड्यूस सॉल्ट प्लस सॉल्व्हंट, हे आपल्याला माहिती आहे, न्यूट्रलायझेशन रिॲक्शन. सो देन नेक्स्ट एक्झाम्पल इज अ thionyl thiocyanate neutralizes potassium sulfide forming potassium thiocyanate and solvent. तसंच हे काय करतात तर SOSCN twice thionyl thiocyanate and neutralizes the potassium sulfide. मग इथे हा काय होईल तर ऍसिड म्हणून ऍक्ट होईल, हा काय होईल, बेस म्हणून ऍक्ट होईल. मग ते पण काय तयार करतील, सॉल्ट प्लस सॉल्व्हंट. ओके, सो देन थर्ड एक्झाम्पल इज अ टेट्रामिथिल अमोनियम सल्फाइड न्यूट्रलायझेस थायोनिल ब्रोमाइड. मग इथे हा काय SO3 2 मायनस आहे, म्हणून हा काय होईल, बेस म्हणून ऍक्ट होईल. हा काय SO2 प्लस, म्हणून हा काय होईल, ऍसिड म्हणून ऍक्ट होईल. मग परत ऍसिड बेस रिॲक्शन काय होते, सॉल्ट प्लस सॉल्व्हंट. इथे परत काय तयार झाला, मग सॉल्ट प्लस सॉल्व्हंट. देन ते कॅन बी बिहेव ॲज अ amphoteric. Amphoteric behavior is shown by the zinc 2 and cadmium 3 salts. हे कोण दाखवतात तर झिंक 2 आणि कॅडमियम 3 सॉल्ट्स काय दाखवतात, अँफोटेरिक बिहेवियर दाखवतात. म्हणजे आपल्याला माहिती आहे आयदर ऍसिड किंवा बेस दोन्ही बिहेवियर काय करू शकतील, ते दाखवू शकतील. मग फर्स्ट एक्झाम्पल काय दाखवलं इथे, ZnCl2 gives K2SO3. इथे हा K2SO3 काय बेस म्हणून ऍक्ट झालाय. ओके, देन आता नेक्स्ट एक्झाम्पल मध्ये बघूया. मग इथे बघा ZnSO3 हा काय बेस, मग इथे K2SO3 काय होतोय, ऍसिड म्हणून ऍक्ट होतोय. सो इट कॅन बी आयदर ऍक्ट ॲज अन ऍसिड ऑर बेस. मग इथे परत बघा अल्युमिनियम AlCl3 प्लस K2SO3, इथे हा ऍसिड म्हणून ऍक्ट होते, म्हणून हा काय होईल, बेस. पण इथे जर बघितलं हा काय परत बेस म्हणून ऍक्ट होतोय, म्हणून हा काय इथे ऍक्ट होईल, acid. So either it can behave as a acid or base depending on the substance which is present with them.
So they can be behave as a acids or bases. So they can be amphoteric in nature. So now the next is we are going to see liquid ammonia. आता आपल्याला काय बघायचं, ह्या ज्या रिएक्शन्स आपण बघितल्या त्या कशातल्या बघितल्या तर सल्फर डायऑक्साइड रिलेटेड बघितल्या. मग आता जे आपल्याला बघायचे त्या रिलेटेड टू लिक्विड अमोनिया. आपल्याला माहिती जसा वॉटर आयोनाइज होतो तसाच लिक्विड अमोनिया पण इझिली आयोनाइज होतो. So liquid ammonia is one of the most extensively studied non-aqueous solvent. It is a protonic solvent and its water-like properties have made it highly useful solvent and a reaction medium for carrying out several types of organic and inorganic reactions. हा काय एक खूप चांगला नॉन ॲक्वियस सॉल्व्हंट समजला जातो का तर त्याच्या बऱ्याचशा प्रॉपर्टीज वॉटर सारख्या आहेत, जसं की तो प्रोटॉनिक आहे, प्रोटॉन देऊ शकतो, प्रोटॉन घेऊ शकतो, तसंच त्याचं अँफोटेरिक नेचर आहे वॉटर सारखंच. सो त्यामुळे त्याच्यात आपण बऱ्याचशा रिएक्शन्स काय करू शकतो, कॅरी आउट करू शकतो. सो लिक्विड अमोनिया शोज अ स्ट्राइकिंग रिझेम्बलन्स विथ वॉटर इन इट्स सॉल्व्हंट ऍक्शन. ही सॉल्व्हंट ऍक्शन जी आहे वॉटरची तशीच लिक्विड अमोनिया आपण काय करतो, दाखवतो. Ammonia molecules are however less strongly associated through hydrogen bonding in liquid ammonia. जशी वॉटर मध्ये हायड्रोजन बॉन्डिंग आहे आणि ती कशी आहे, खूप स्ट्रॉंग आहे. अमोनिया मध्ये पण हायड्रोजन बॉन्डिंग आहे, बट त्यांच्यातली जी हायड्रोजन बॉन्डिंग आहे ती वॉटर इतकी स्ट्रॉंग नाहीये. Consequently, the freezing and boiling points of liquid ammonia are lower than those of water. त्यामुळे काय की त्यांचे जे फ्रीजिंग आणि बॉइलिंग पॉइंट्स आहेत वॉटरपेक्षा कसे लो आहेत, कारण त्यांच्यातली हायड्रोजन बॉन्डिंग तेवढी स्ट्रॉंग नाहीये. त्यामुळे त्यांच्यातले बॉइलिंग पॉइंट आणि मेल्टिंग पॉइंट वॉटरपेक्षा कसे लो आहेत. Another similarity with water is the polarity of ammonia molecule. नेक्स्ट काय की पोलॅरिटी पण कशी आहे, जवळपास सारखी आहे. इट हॅज पिरॅमिडल स्ट्रक्चर विच मेक्स इट पोलार. त्याचं स्ट्रक्चर कसं आहे, पिरॅमिडल sp3 हायब्रिडायझेशन तुम्ही शिकलेला आहात. सो त्यामुळे त्याला काय भेटतं की एक सिमिलॅरिटी भेटते लाईक अ वॉटर आणि त्याच्यामुळे ते काय होतं, पोलार होतं. सो अ थर्ड सिमिलॅरिटी इज ऑटो आयनायझेशन. पहिली सिमिलॅरिटी हायड्रोजन बॉन्डिंग, दुसरी सिमिलॅरिटी पोलार, इट्स पोलार इन नेचर, अँड थर्ड सिमिलॅरिटी काय आहे तर ऑटो आयनायझेशन. मग तुम्हाला एमसीक्यू मध्ये विचारू शकतात की वॉटर आणि अमोनियाच्या कुठल्या कुठल्या प्रॉपर्टीज सेम आहेत आणि ह्या 3 नावं दिली आहेत आणि ऑल ऑफ दिस दिले. सो तुम्हाला काय चूज करायला लागेल, ऑल ऑफ दिस. सो असं एमसीक्यू तुम्हाला विचारू शकतात परीक्षेत. सो a third similarity is autoionization of liquid ammonia similar to the autoionization of water. जसं वॉटरचं ऑटोआयनायझेशन होतं तसंच लिक्विड अमोनियाचं पण काय होतं, ऑटोआयनायझेशन होतं. सो बोथ लिक्विड अमोनिया अँड वॉटर शोज कंपॅरेबल ऑटोआयनायझेशन. दोन्हीचं ऑटोआयनायझेशन आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे, तरी पण एकदा बघूया इथे. सो H2O gives H plus plus OH minus. Again, this H plus react with another water molecule to produce hydronium ion. मग आपल्याला माहिती की सेम सेम जे दोन्ही साईडला असेल ते काय करतो आपण, कॅन्सल आउट करतो. मग हा H प्लस आणि हा H प्लस काय होईल, कॅन्सल होईल. ओके, आणि मग हा काय होईल, H2O H2O 2H2O then H3O plus and OH minus. So net reaction is a 2H2O produces H3O plus plus OH minus. हायड्रोनियम आयन अँड हायड्रॉक्सिल आयन. आणि मग त्याचा जो ऑटो आयनायझेशनचा कॉन्स्टंट आहे तो किती आहे, 1 × 10⁻⁻14. जर आपण तसंच अमोनियाचं ऑटो आयनायझेशन बघितलं, NH3 gives H plus plus NH2 minus. आणि मग हा H प्लस काय करेल, दुसऱ्या अमोनिया मॉलिक्युलशी रिॲक्ट होईल आणि NH4 प्लस तयार करेल. परत सेम सेम दोन्ही साईडला जे असतील ते काय होतील, कट होतील. H प्लस कट होईल. मग हे 2NH3. ओके, देन NH4 प्लस सॉरी and NH2 minus. This is the ammonium ion and amide ion. So याचा आपण इथे जो कॉन्स्टंट दिलेला ऑटो आयनायझेशनचा किती आहे, 1.
9 into 10 to the power minus 33 which is a very less. त्याचा किती वॉटरचा minus 14 आणि याचा किती आहे minus 33. So however the extent of autoionization of liquid ammonia is much less than that of water. वॉटरपेक्षा तो काय होतो कमी ऑटो आयोनाइज होतो. बट तरीही काय आपण म्हणू शकतो इट्स अ बेटर. कारण का तर त्याच्यामध्ये ऍटलिस्ट ऑटो आयोनाइज होण्याची प्रॉपर्टी आहे. So it can give good reactions like a water. So ammonia can therefore conduct electricity only to a feeble extent. Ammonia म्हणून काय की थोडीच इलेक्ट्रिसिटी त्याच्यातनं कंडक्ट करू शकतो. So the dielectric constant of liquid ammonia is a 22 is much smaller than the water. Waterचा किती आहे 78.5. So the lower dielectric constant results in a generally decreased ability of a liquid ammonia to dissolve ionic compound. त्याचा डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट कसा आहे वॉटरपेक्षा लो आहे. त्यामुळे जे आयनिक कंपाऊंड्स आहेत ते डिझॉल्व करण्याची त्यांची ॲबिलिटी पण कशी आहे लेस आहे. लिक्विड अमोनिया इज देअरफॉर अ पुअर सॉल्व्हेंट फॉर आयनिक सबस्टन्सेस. म्हणून आयनिक सबस्टन्सेससाठी लिक्विड अमोनिया हा काय एक पुअर सॉल्व्हंट आहे. तो जनरली आयनिक सोल्युट्स डिझॉल्व करून घेऊ शकत नाही इझिली. हाऊएव्हर लो विस्कॉसिटी ऑफ अमोनिया कम्पेअर्ड टू दॅट ऑफ वॉटर. वॉटरपेक्षा त्याची विस्कॉसिटी कशी आहे लो आहे. इज एक्सपेक्टेड टू प्रमोट द ग्रेटर आयनिक मोबिलिटीज. आणि विस्कॉसिटी लो असल्यामुळे त्यांच्यामध्ये जे आयन्स असतील त्यांची मोबिलिटी आपण काय एक्सपेक्ट करतो जास्त असली पाहिजे. देअर बाय compensate to some extent the effect of comparatively low dielectric constant. त्यामुळे मोबिलिटी आयनच्या मोबिलिटीमुळे त्याचा जो डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंटचा जो काही इफेक्ट आहे तो काय होतो थोडासा मिनिमाइज होतो. सो द फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ वॉटर अँड लिक्विड अमोनिया आर गिवन इन द टेबल. मग त्यांचं कंपॅरिझन इथे दिलेलं आहे टेबलमध्ये. त्यांचं बघा बॉइलिंग पॉईंट दिलेला आहे वॉटरचा आपल्याला माहिती 100, अमोनियाचा काय आहे -33.5. देन फ्रीजिंग पॉईंट दिलाय 0 -77. डेन्सिटी दिली आहे 1 आणि याची बघा फक्त 0.68. देन डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट 78.5 याचं किती आहे 22. मग हे विस्कॉसिटी दिली आहे बघा विस्कॉसिटी 0.9 आणि याची 0.2 आहे. विस्कॉसिटी अमोनियाची कशी आहे खूप लो आहे. देन डायपोल मोमेंट दिली आहे. डायपोल मोमेंट पण कशी आहे त्याची थोडीशी लो आहे. देन ट्राउटन कॉन्स्टंट हा पण कसा आहे लो आहे. सो या तरी पण काय की वॉटर आणि अमोनियाच्या बऱ्याचशा प्रॉपर्टीज काय कम्पेरेबल आहेत आणि त्यामुळे जर आपण नॉन ॲक्वियस सॉल्व्हेंटचा विचार करायचा असला तर आपण इझिली अमोनियाचा ॲज अ नॉन ॲक्वियस सॉल्व्हेंट म्हणून काय करू शकतो विचार करू शकतो. कारण का तर त्याच्या प्रॉपर्टीज कशाशी सिमिलर आहेत तर वॉटरशी सिमिलर आहेत. फर्स्ट तर हायड्रोजन बॉन्डिंग, दुसरी काय पोलार आणि तिसरं काय तिसरी प्रॉपर्टी कुठली आहे त्याची ऑटो आयोनायझेशन. ह्या 3 ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या वॉटरच्या आणि लिक्विड अमोनियाच्या कशा आहेत एकदम सेम आहेत. जरी त्यांचा एक्सटेंट कसा आहे कमी जास्त आहे बट या सेम प्रॉपर्टीज त्यांच्यामध्ये आहेत आणि त्यामुळे लिक्विड अमोनिया हा काय अ व्हेरी गुड नॉन ॲक्वियस सॉल्व्हेंट. ओके सो today we will stop here. So now we have to see the reactions of liquid ammonia. म्हणजे लिक्विड अमोनियामध्ये आपण कुठल्या कुठल्या प्रकारच्या रिॲक्शन्स करू शकतो ते आपल्याला शिकायचे. सो ते आपण आता नेक्स्ट लेक्चरमध्ये शिकूया. ओके सो ऑल ऑफ यू मस्ट स्टडी हार्ड फॉर युअर ISC एक्झाम. तुमचा आयर्न आणि स्टीलचा तर अभ्यास झालेला आहेच बट आता तुम्ही इनऑर्गॅनिक पॉलिमरचाही अभ्यास करा. सरांकडनं नोट्स घ्या आणि अभ्यास करा. सगळ्यांना चांगले मार्क्स मिळाले पाहिजेत कारण ह्या वेळेस रिटेस्ट होणार नाहीये. तुमची जी फर्स्ट आणि सेकंड ISC असेल त्यामध्येच तुम्हाला मॅक्सिमम मार्क्स मिळाले पाहिजेत. जर तुम्ही फेल झाला तर तुमचा रिझल्ट फेल येईल आणि ॲज यू आर इन द लास्ट इयर यू विल नॉट हॅव एनी चान्स. नेक्स्ट इयरचा कुठलाही चान्स तुमच्याकडे नाहीये. रिझल्ट तुमचा काय येईल फेल म्हणून येईल. सो त्यामुळे सगळ्यांनी मॅक्सिमम मार्क्स कसे भेटतील ह्याची काळजी घ्यायची आहे की नको मला पोटापुरते मार्क बस झाले असं नकोय. आपल्याला मॅक्सिमम मार्क्स कसे भेटतील याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. ओके सो थँक्यू ऑल ऑफ यू.
and wait for the next teacher to join. Don't leave the class. Class leave करू नका.